इल्ली भलायकी बरी ना आणि देखून एंब्रे नाकांगे म्हणून मिक्सरला जातात कॉर्नसला दा फ्रेंच लाईन वाटरमेलनला मिल्क शेक कंडीलर पियन पडेल ज्यूस नाही ही नवऱ्याची वकाल नाही नवऱ्याची आवई नवऱ्याची आवई हकाल नवऱ्याची आवई हकाल मुझे नवऱ्याची वकाल आज आमच्या लाईन विषय काजार आज आमच्या घरांत संतोष असो दीस कोणाचे काजार आमच्या लाईन विबाईचे काजार झाला काजारात आम्ही 20 days जाऊ ना वय ते तुका कन्या जिल्ली बायक येऊन दिला मकाई दिले टंकाई दिले मकाई दिले जायचं असं नका ओपन केल्यात पुरा भेटताच्या भीतर आम्ही मस्त दिसतो व्हिडिओ प्रा करून वेट मॉम लाईट मारतात लाईट मारता मावा बंदर बावा बंदर बावा आमका हंಗ आईले मागीर एक लहान असताना 50 पैसेದು ಕೊಡಿ 25 पैसेದು ಕೊಡಿ ಕೂಡ ಅಸತ್ತ ಚಪ್ಪರ್ ಚೆಲ್ಲಿ ಉಂಟಾ ಚಪ್ಪರ್ ಚೆಲ್ಲಿ ಅಲ್ಲ ಅನಾರ್ಕಲಿ ಇಲ್ವಾ अनारकली आले आमच्या मध्ये असा तू इथं मुगारे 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 करेक्टा आज जिल्ली पायाच्या चलेला डल्ला महिला डल्ला डल्ला महिला बारी संतोषाची खबर डल्ला मिळसत आपलो भलायकी नाही बरी ना डल्ला माझी यांगे एक रूम वो एक रूम नहीं वो एक रूम असं ते ड्युटी ते वर्क फ्रॉम होम जाऊन असं होम टूर घे जेवेट यायला भितर तो सरून काढला जेजो सरताय गे जेजो keep one eye on him, okay? Keep one eye on him. Take a look. एक टीव्ही रिमोट
एक आलेवन ಗೊತ್ತು ನಮಗ दुसरो रिमोट आणि एक पण असं की मंडव सर टॉर्च लाईट तो आणि गाले आणि कोणीचं बोल्ट लूज लाईट करू टेस्टर आणि बियर घेऊ ग्लास चालेल इतलेच येते कॉम्बो कोंबो आम्ही आडू नका आम्ही नाका म्हणून सांगला कोंबो खाणे नका तुमचं कोंबो आमका नका मागीर आमचे तुमचे कळाले आसा ते तुमकां पाटी लोटले येते आम्ही हांगा 8 दिसांच्या उकलेक आपोवन व्हरून कायल्ली आनी हो एक आसा हाचे तर कांय जावना हाच्या धाकट्या भावान रांदलो आमकां हें सगळें सैरोगी नवरोगी गगरो लाईन असतो आतां आमी जेवचे जेवून मागीर हांकां आपोवन व्हरचें राईस ते बिर्याणी भशेन आसले ते बरे असले मागीर ताचे मागीर आईस्क्रीम दिले ताचे मागीर मँगो दिले आणि काल लास्ट फायनल पाऊस होय आता हे फायनल रिटर्न आमी वचून आसा आता पावस की आमकां पळयलो पुरो धोरणे देईन हा पेटलं पाऊस ना आम्ही पाऊस येऊंक नजो म्हणून मागल्याक पाऊस येऊ ना दुबई I love this kunafa. ये मकात तू कुनाफा. After 24. Happy birthday. इकडे मग. झालं ना? चेंज करता. मग ये काल्या कट. तुला नका ते कट कर. अंग पडे तो गई. बोलू नका स्टिक दर रावा पूरा पाटला मम्मी चलेगे रेशमा दिसा ना तुम्ही रावल्या सोडून रावल्या तशी दोन फोन असतात 8 किरला हो किरला म्हणजे फोनात फोटो काढतो किरला बरोबर करून काढ उलयल्यार फोट्यार येता ना ते वट ना कोणार येऊन आसा कितें थँक्यू सो मच